नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाइन क्लास मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यूजीसी नेटसेट 2022 पेपर 2 विषय मराठी, यामध्ये आपण मराठी व्याकरणात प्रयोग बघतोय. मागच्या लेक्चर मध्ये आपण कर्तनी आणि कर्मणी प्रयोग बघितला आणि आज आपण भावे प्रयोग बघणार आहोत. त्यापूर्वी नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या विषय मराठीमध्ये आम्ही तुम्हाला भरपूर मॉक टेस्ट देणार आहोत. व्हिडिओ लेक्चर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पीवायक्यू पीडीएफ प्लस पेपर 1 म्हणजे मागील वर्षाच्या पेपरचं निराकरण सुद्धा करण्यात येणार आहे. तसंच पेपर 1 या अभ्यासक्रमाचा समावेश असणार आहे. नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश फी फक्त 6,999 राहणार आहे. त्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही अभ्यासक्रमांचा समावेश राहणार आहे. जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर 8179138413 या व्हॉट्सअपवर संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन मराठी हा ऍप डाउनलोड करून अधिक माहिती मिळवू शकता. लवकरात लवकर हा क्लास जॉईन करा आणि नेट सेट ही परीक्षा क्रॅक करण्यासाठी ही तुमच्यासाठी अतिशय सुवर्ण संधी आहे. लवकरात लवकर हा क्लास जॉईन करा आणि सुवर्ण संधीचा फायदा घ्या. चला तर आपण पुढच्या प्रयोगाला सुरुवात करूया. आज आपण भावे प्रयोग बघणार आहोत. काल आपण कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग बघितला होता मागच्या लेक्चर मध्ये. तर आज आपल्याला भावे प्रयोग बघायचे, ठीक आहे. कर्मणी मध्ये काय महत्वाचं असतं आणि कर्तरी मध्ये काय महत्वाचं असतं? कर्तरी कसा ओळखायचा आणि कर्मणी कसा ओळखायचा कोणी सांगू शकाल? सांगू शकेल कोणी की कर्तरी कसं ओळखायचं असतं, कर्तरी मध्ये काय महत्वाचं असतं? हॅलो, माझा आवाज तुम्हाला? माझा आवाज येतोय सगळ्यांना? कर्त्याप्रमाणे क्रियापदामध्ये बदल होत असेल तर कर्तरी प्रयोग, कर्माप्रमाणे क्रियापदामध्ये बदल होत असेल तर कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोग, ठीक आहे. आता आपल्याला भावे प्रयोग शिकायचा आहे, ठीक आहे. आता भावे प्रयोग मध्ये असं असतं की कर्त्यात किंवा कर्मात बदल झाला, कर्त्यात आणि कर्मात बदल झाला तर क्रियापदात काहीच बदल होत नाही. आतापर्यंत आपण बघितलं होतं की कर्त्यात बदल झाला तर क्रियापदात बदल होतो कर्तरी प्रयोगामध्ये, आणि प्रयोगामध्ये कर्मात बदल झाला तर क्रियापदात बदल होत असतो लिंगवचनानुसार. पण भावे प्रयोगामध्ये कर्त्यात आणि कर्मात जर आपण बदल केला तर क्रियापदात काहीच बदल होत नाही, ठीक आहे. आता त्याचं वैशिष्ट्य आहे की कर्त्यात आणि कर्मात बदल केला जातो, क्रियापदात बदल होत नाही. आणि कर्त्यात किंवा कर्मात बदल झाला तर क्रियापदात बदल होत नाही. क्रियापद हे स्वतंत्र रूप दर्शवित असतं. कर्ता व कर्म यांना प्रत्यय असतो, कर्ता आणि कर्म यांना प्रत्यय असतो. आणि कर्म नसेल तर कर्त्याला प्रत्यय असते. तर आता उदाहरण दिलेलं आहे की कर्ता बदल केलं तर क्रियापदामध्ये काय बदल होतो बघा. लिंग बदल, शिक्षकांनी विद्यार्थ्याला शिकवावे, ठीक आहे. आपण काय केलेलं आहे, पहिले लिंग बदल केलेला आहे कर्त्यामध्ये, शिक्षकांनी विद्यार्थ्याला शिकवावे क्रियापद. आता त्यानंतर आपण शिक्षिकांनी करू, शिक्षिकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे, क्रियापदात काहीच बदल झालेला नाही. स्त्रीलिंग पुल्लिंग घेतलं तरी आपल्याला क्रियापद जसच्या तसंच दिसतंय स्वतंत्र रूप. आता वचनामध्ये बदल करायचा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे, शिक्षकाने विद्यार्थ्यांना शिकवावे. एक वचन अनेक वचन केलं तरी सुद्धा क्रियापदात काहीच बदल झालेला नाही. आता कर्मामध्ये बदल बघूया, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे, शिक्षकांनी विद्यार्थिनींना शिकवावे. कर्मामध्ये बदल झालाय विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना, तरी पण क्रियापदात काहीच बदल झालेला नाही. त्यानंतर वचन बदल कर्मामध्ये करायचंय, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याला अनेक वचन आणि एक वचन रूप घेतलेलं आहे, तरी पण शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे, शिक्षकांनी विद्यार्थ्याला शिकवावे. म्हणजे एक वचन अनेक वचन केलं तरीही क्रियापदात बदल घडलेला नाही. म्हणजे कर्ता आणि कर्म यात जर बदल झाला तर
क्रियापदात काहीच बदल होत नाही, म्हणजे कर्ता कर्म यांना प्रत्यय असतो. भाव्य प्रयोग जर ओळखायचा असेल तर कर्ता आणि कर्म या दोघांनाही प्रत्यय असतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं की भाव्य प्रयोग ओळखायचा असेल तर कर्ता आणि कर्म यांना प्रत्यय असतो आणि कर्ता आणि कर्मानुसार क्रियापदात बदल होत नाही. कळले प्रयोग? कळलं आहे. Asserted their political importance during this period. Maratha asserted their political importance during this period. कुठला तरी आवाज येतोय बोलते. चला आता भावे प्रयोगाचे दोन प्रकार पडतात, एक सकर्मक भावे प्रयोग आणि एक अकर्मक भावे प्रयोग. सकर्मक म्हणजे कर्म करणारा आणि अकर्मक मध्ये कर्म नसतो कर्म. तर त्याच्यामध्ये सकर्मक भावे प्रयोग, रामाने रावणास मारले, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवले. पहिल्या आणि दुसऱ्या वाक्यातील क्रियापदाची रूप कर्त्याच्या आणि कर्माच्या लिंग वचन पुरुषाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी एकवचनी नपुसलिंगी स्वतंत्र असतं. ठीक आहे, तृतीय पुरुषी म्हणजे नेशी नेशी निशी वगैरे याप्रमाणे. आणि कमलाने विमलास मारले, शिक्षिकेने विद्यार्थिनीला शिकवले. या प्रकारे अकर्मक सॉरी असकर्मक भावे प्रयोग होत असतो. वरील वाक्यात विमल आणि विद्यार्थिनी हे कर्म असल्यामुळे अशा वाक्यांना सकर्मक भावे प्रयोग असं म्हणतात. ठीक आहे, आणि अकर्मक भावे प्रयोग मध्ये कर्म राहत नाही. जसं आपण कर्तरी प्रयोगामध्ये बघितलं त्याचप्रमाणे इथे सुद्धा आहे. फक्त इथे कर्ता आणि कर्म असेल तर त्याला प्रत्यय असतो, अकर्मक मध्ये कर्म नसतो. अकर्मक भावे प्रयोग, भावे प्रयोगातील क्रियापद जेव्हा अकर्मक असते तेव्हा त्याला अकर्मक क्रियापद असं म्हणतात. त्याने जावे, मुलांनी बसावे, रामाने यावे, त्याला घरी जावते, अशा प्रकारे कर्म नसलेल्या वाक्यांना अकर्मक प्रयोग असं म्हटल्या जातो. आता भाव कर्तरी प्रयोग, क्रियापदावरून कर्ता ओळखावा लागतो. जसं वडगाव जवळ जाताना सांजवले, आता थोडस वेगळ्या पद्धतीने. आता आपण बघितलं की कर्ता आणि कर्म यांना प्रत्यय असेल तरच आपण भावी प्रयोगाचं समजत असतो. पण आता थोडस जर वेगळा वाक्य आलं, वडगाव जवळ जाताना सांजवली. आता सांजावले, सांजावले काय होते, कुठलीतरी क्रिया, सांजावण्याची क्रिया चालवली आहे, चालू आहे म्हणजे मावण्याची. तर मग काय होतं की मग आता आपल्याला त्याचं प्रधान काय आहे, त्याचा कर्ता आपल्याला शोधावा लागतो. तिथे नसतो, त्या वाक्यात नसतो, आपल्याला तो शोधावा लागतो. तर आता सांजवण्याचा संबंध कशाशी येतो, सांजवण्याचा संबंध कशाशी येतो, दिवसाशी. म्हणजे कर्ता काय राहील, दिवस. याच्यामध्ये कर्ता दिलेला नसतो, फक्त आपल्याला क्रियापदावरून कर्ता ओळखावा लागतो, त्याचा भाव आपल्याला ओळखावा लागतो क्रियापदावरून. आज सारखे गडगडते, गडगडते काय, गडगडते आकाश, गडगडते है ना, आकाश गडगडती पाऊस येण्याचा संभव असतो असं आपण म्हणत असतो. तर गडगडते कोणाशी संबंधित आहे, आकाशाशी. म्हणजे आकाश काय झाले, कर्ता झालेले आहे. म्हणजे अशा प्रकारचं जर वाक्य असेल तर ते भावे प्रयोगाशी संबंधित असतं. ठीक आहे, बघा आता एकदा पुन्हा कर्तरी, कर्मणी आणि भावे यातलं थोडस दिलेलं आहे की सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी. सकर्मक कर्तरीमध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो है ना, आणि कर्माला कधी असतो किंवा नसतो. अकर्मक मध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो आणि कर्म तर नसतोच, कर्म नसतो, तो बैल बांधतो. सकर्मक कर्तरीचं उदाहरण दिलेलं आहे आणि अकर्मक कर्तरीमध्ये तो बांधतो, त्याच्यामध्ये कर्म दिलेला नाही. कर्मणीमध्ये त्याने बैल बांधला, प्रत्यय कशाला दिलेला आहे, कर्त्याला प्रत्यय दिलेला आहे, कर्माला प्रत्यय दिलेला नाही. ठीक आहे, कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय नसतं आणि कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो. ठीक आहे, आणि भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म या दोघांनाही प्रत्यय असतं. त्याने बैलास बांधले, त्याने बैलास है ना, ने स, तर याच्यामध्ये त्याने बैलास बांधले भावे प्रयोग सकर्मक मध्ये येतो आणि अकर्मक भावे प्रयोग मध्ये त्याने बांधले, त्यात कर्म नसतो. ठीक आहे, आता थोडस सराव कडे जाऊन पुन्हा डबल घेते.
सहलीला जाताना कात्रज जवळ उजाडले या वाक्यातील प्रयोग ओळखा. भाव कर्तरी, भावे, कर्मणी, कर्तरी. भाव कर्तरी, भाव कर्तरी, कारण की उजाडले या पद आहे ना. काय उजाडले? दिवस उजाडले, कुठेतरी संबंध दाखवलेला आहे अशातला असेल तर भाव कर्तरी. भावे प्रेमाचे खालील पैकी उदाहरण कोणते? राजाने सेवकास जवळ बोलावले, तिने लेखन केले, शिपाई घोड्यावर बसले, गुप्तहेर सेनापतीला माहिती पुरवतात. एक नंबर पहिलं, राजाने सेवकास जवळ बोलावले. का बरं ते भावे प्रयोगाच आहे? दोघांना प्रत्यय आला म्हणून. दोघांना प्रत्यय आहे म्हणून, राजाने आणि सेवकास. ठीक आहे, कर्म कर्ता आणि कर्म यांना प्रत्यय आहे म्हणून. पुराणकडून सत्य बोलले जाते. प्रयोग सांगा. प्रधान कर्तृत्व, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग. नवीन कर्मणी प्रयोग. नवीन कर्मणी प्रयोग, त्यांची पंचमी विभक्ती येतो. ओण ओण करून असे शब्द जर आले तर काय येईल? असे प्रत्यय लागले तर नवीन कर्मणी प्रयोग. आजी दुष्ट काढते, त्यातल्या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्मणी, कर्तरी, भावे प्रयोग आणि कर्षक्य कर्मणी प्रयोग. यातला पहिले कर्ता ओळखून पाहायचा, मग कर्ता ओळखून पाहायचा आणि त्याच्यातून मग प्रयोग करायचं, प्रयोग ओळखायचा. काढणारी कोण? कर्तरी प्रयोग. हा, काढणारी कोण? आजी. ठीक आहे, आजी दुष्ट काढते, कर्तरी प्रयोग. खालील पैकी कर्मणी प्रयोग असणारे वाक्य ओळखा. त्याने भाजी घेतली, रामू भाजी विकतो, तो निघून गेला, शिपायाने त्याला हकलले. एक नंबर. एक नंबर. त्याने भाजी घेतली. काय? दोन्ही वाक्य पहिलं दुसरं कसं आहे मॅडम? भाजी घेतली, भाजी विकतो, दोन्ही मध्ये सारखं दिसलं नाही. त्याने भाजी घेतली. आपण प्रयोगामध्ये कर्म, कर्माला प्रत्यय नसतं पण कर्ताला प्रत्यय असतो. घेणारा कोण? तो है ना. मग त्याला प्रत्यय लागलेला आहे, त्याने हे कर्मणी प्रयोग. प्रयोग ओळखायचा आहे. तू सावकाश चालतोस, कर्तरी कर्मणी, भावे कर्मणी. भावे प्रयोगामध्ये मॅडम मग कर्त्या कर्म नसेल तर कर्त्याला प्रत्यय येतोच ना. मग कर्तरी मध्ये कर्मणी मध्ये पण प्रत्यय येत आहे, भावे मध्ये पण कर्तरी प्रत्यय येत आहे. मग दोन्ही कसं ओळखायचं? भावे ओळखायचं. भावे, भावे प्रयोग मध्ये कशाला प्रत्यय पाहिजे? कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय असतो. दोघांनाही, एकाला नसतोच का? नाही, जर वाक्यामध्ये कर्ताला आणि कर्माला भावे प्रयोग मध्ये कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय असतो. कंपल्सरी. कंपल्सरी. आणि कर्म नसेल तर त्यावेळेस मग तो अकर्मक भावे. कर्तरी झाला ना मग तो. आता कर्त आपला कर्त्याला झाल्यानंतर तो कर्म, कर्म नसल्याच्या नंतर ते काय ते? नाही नाही, जर तिथे ऑप्शन बघायचं पहिले, आपण विचार करायचा त्या ऑप्शनचा कधी पण. आता आपण आता कर्तरी दिलेलाच नाही आहे तर तो विचार तिथे करायचाच नाही ना. असं का? हा, कर्तरी प्रयोग म्हणलं की प्रत्यय हा कर्माला असतो. कर्माला असतो. आणि कर्मणी, कर्मणी म्हणलं की कर्त्याला असतो. कर्त्याला असतो. आणि भावे उलट आहे म्हटलं तर कर्म आणि कर्ता दोघांनाही असतो. नाही, एकाला पण नसल्यामुळे. तुम्हाला समजायसाठी मी तो चार्ट पण पाठवते ग्रुपमध्ये, म्हणजे तुम्हाला अजून थोडस क्लिअर होईल. ठीक आहे, कार्ड पाठवला की तुम्हाला अजून, म्हणजे तिन्ही याचा कशामध्ये काय फरक पडला तर काय होतं. कृष्णाने कंसाला ठार मारले. कृष्णाने कंसाला भावे. भावे प्रयोग. सकर्मक भावे. ठीक आहे, चार नंबर. कंसाला ठार मारणारा कोण? कृष्ण. आणि मारण्याची क्रिया कोणावर घडली आहे? कंसावर. म्हणजे तो कर्म, म्हणजे कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय लागलेला. म्हणजे ते कशाचं उदाहरण आहे? भावे प्रयोग. कुठला भावे प्रयोग? आता आता इथे भावे प्रयोग नाही आहे. मग आपल्याला कुठला विचार? सकर्मक भावे. सकर्मक. ठीक आहे, सकर्मक भावे. सहा नंबरचं वाक्य परत घ्या ना. काय म्हटलं? सहा नंबरचं वाक्य परत घ्या ना. सहा नंबरचं.
का, तू सावकाश चालतोस, चालणारा कोण? तू, ठीक आहे. आणि तो कसा चालतोय? सावकाश. मग यातलं कसं कुठलं वाक्य आहे? कर्तरी आहे, कर्मणी आहे, भावे आहे की नवीन कर्मणी आहे? नवीन कर्मणी तर शक्य नाही, भावे पण नाही आहे. मग आपल्याला विचार कुठला करायचा आहे? कर्तरी आणि कर्मणी मध्ये, ठीक आहे. मग याच्यामध्ये कुठलं? याच्यामध्ये कुठलं? तू चालतो, तू चालतो, नाही की नाही? याच्यानुसार बदलायचं आपल्याला, तू, तो, ती, लिंग वचनानुसार बदल करायचा आहे. त्यानुसार काय होतं? क्रियापदामध्ये बदल होतो. ती चालते, है ना, ते चालतात, झाले. कर्त्यानुसार कर्मात बदल होतोय, कर्तरी ना, हे कर्त्यानुसार क्रियापदात बदल होतोय. म्हणजे कुठे? कर्त्यानुसार क्रियापदात बदल झाला तर कर्तरी, कर्मानुसार क्रियापदात बदल झाला तर कर्मणी. आणि कर्ता आणि कर्म या दोन्हीनुसार क्रियापदात काहीच बदल होत नाही, त्याला भावे प्रयोग असं म्हणतात. त्याच्यामध्ये ते काय मॅडम पुढे? तृतीय पुरुषी एकवचनीचा काय उल्लेख केलाय ते? कुठल्या प्रयोगामध्ये? भावप्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म या क्रियापदात बदल होत नाही. ते झालं. पुढे तृतीय पुरुषी एकवचनीचा काय उल्लेख काय म्हणतोय त्याच्यामध्ये? एकवचनी म्हणजे आता याचं सांगते का मी? नाही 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 नाही, मी भाव प्रयोगातलं बोलतोय. ते तृतीय पुरुषी एकवचनी असं वाक्य दिले ना, ते काय संदर्भ? त्याला प्रत्यय म्हणजे तृतीय पुरुषी म्हणजे नेशी अशातले जे प्रत्यय लागलेले असतात, सहसा तृतीय पुरुषी प्रत्यय त्याला लागलेले असतात. नेशी, निशी अशातले सहसा प्रत्यय लागले असतात भावे प्रयोग, तृतीय पुरुषी नपुसलिंगी वगैरे अशा प्रकारचे प्रत्यय लागलेले असतात. त्यानुसार आणि कर्म आणि कर्ता, कर्ता याला ते प्रत्यय लागतात. आणि त्या प्रत्ययानुसार, प्रत्यय लागल्यावरही त्याच्यानुसार क्रियापदात वाक्य करून पाहायचं आपण, की लिंग वचनानुसार बदल करून पाहायचा. आणि क्रियापदात जर बदल होतच नाही आहे तर तो काय होतो? भावे प्रयोग. कळलंय? घेते मी पुन्हा उदाहरण आहे देते मी. भावे प्रयोगाचे मॅडम दोनच प्रकार पडतात का? आणखीन एक आहे अकर्मक सकर्म. आणि त्याच्यामध्ये मी कुठेतरी असं ऐकलं की भाव कर्तरी सांगितलं एक मी अकर्तृक. अकर्तृक असा एक आहे का प्रकार? कर्तुकर्म संकर आहे ना ते पण. मग तीन प्रकार, मग पण घ्यावं लागेल ना तसं. तर पहिले तुम्ही मूळ दोन सकर्मकच पडतं, त्याचे ते उपप्रकार आहेत. बर, आता यातलं सॉरी, कृष्णाने कंसाला ठार मारले, काय येत हे? सकर्मक भावे. सकर्मक भावे, ठीक आहे. सर्कशीतल्या विदूषकांना प्रेक्षकांनी हसविले. सकर्मक भावे. सकर्मक भावे. सकर्मक भावे. पोलिसांनी चोरास पकडले. कुठला? सकर्मक भावे. सकर्मक भावे. बघा, तर पहिले कधी पण कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखला तर तुम्हाला प्रयोग ओळखता येईल. मग पुन्हा एकदा मी ते घेतलाय. क्रियापद म्हणजे काय होतं? की वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द, त्याला क्रियापद असं म्हणतात. आणि तो धातूनी जोडला असतो, ठीक आहे. तर धातू म्हणजे काय? तर क्रियापदाला लागलेला मूळ प्रत्यय काढला तर जो मूळ शब्द येतो त्याला आपण धातू म्हणतो. देते, जाते. आता देते मधला दे ते हा प्रत्यय जर आपण काढून टाकला तर दे हा काय होतो? मूळ शब्द होतो. आणि ते हे प्रत्यय लावून त्याला देते हा तयार होतो, ठीक आहे. गाय, दूध, याच्याने आपल्याला पूर्ण वाक्य होईल का? वाक्याचा अर्थ पूर्ण होईल का क्रियापदाशिवाय? तर गाय देते, जेव्हा आपण हे पूर्ण क्रियापद जेव्हा लावतो तेव्हा वाक्याचा अर्थ हा पूर्ण होत असतो. आई देवाला जाते. जा हा मूळ शब्द आहे म्हणजे धातू, त्याला ते हे प्रत्यय लागलेला आहे सला नाते, ठीक आहे. प्रत्यय लागलेला आहे तर आई देवाला जाते. जाते हे काय झालेलं आहे? क्रियापद आहे. मुलांनी खरे बोलावे. बोल, त्यातला बोल हा शब्द काढायचा आहे, प्रत्यय काढायचा आहे. बोल, बोल काय झालेला आहे? मूळ शब्द म्हणजे मूळ धातू, ठीक आहे. आणि त्याला आपण प्रत्यय लावलेला आहे म्हणजे बोलावे. मुलांनी खरे बोलावे, जेव्हा
क्रियापद एखाद्या वाक्याला क्रियापद लागतं तेव्हाच त्या वाक्याचा अर्थ, क्रियावाचक शब्द जेव्हा लागतो तेव्हा त्या वाक्याचा अर्थ हा पूर्ण होत असतो. म्हणजे प्रत्यय रहित शब्द क्रियापदाचा धातू असतो. ठीक आहे, आता तुम्हाला धातू कळलेला की धातू म्हणजे काय मूळ शब्द, आणि त्याला जर प्रत्यय लागला तर तो त्याचा क्रियापद तयार होत असतो, म्हणजे क्रियावाचक शब्द तयार होतो. मी अभ्यास करते, तो व्याकरण शिकतो, मी गाणे गाते, यातला करते, शिकतो, गाते हे क्रियापद आहे, आणि त्यातला मूळ धातू कुठला आहे, कर, शिक आणि गा. ठीक आहे, आणि त्याला प्रत्यय लागलेला आहे ते, तो, ते. ठीक आहे, आता करता. करता म्हणजे काय? करता म्हणजे क्रिया करणारा. ठीक आहे, रामा आंबा खातो. मी तेच म्हटलं की आता आपल्याला पहिले क्रियापद बघायचं आहे. क्रियापद काय आहे? खातो. खातोचा मूळ शब्द कोणता आहे, धातू कोणता आहे? खा. त्याला नारा, नारी, नारे शब्द लावायचा आणि त्यावरून प्रश्न तयार करायचा आहे. खाणारा कोण? राम आंबा खातो. खाणारा कोण आहे? खाणारा राम. राम आहे, म्हणजे राम काय झाला? मॅडम मी छोटे वाक्य लक्षात देऊ लागले मॅडम, करता कर्म, पण काय आता कुठं आता सराव करण्यासाठी किंवा कुठं जर पुस्तक तिकडं तिकडं सांगते ना तुम्हाला. समोर मी भरपूर दिलेले आहे. हा हा हा, नाही खूप मोठे मोठे वाक्य उरलेत, मग त्याच्यामध्ये मग करता कोणता, कर्म कोणता, मग ते समोर तुम्हाला उदाहरण दिलेले आहे, त्याच्यातून तुम्ही मला शोधून सांगाल. ठीक आहे, तुम्ही पहिले करता आणि कर्म ओळखा. करता कर्म क्रियापद जर ओळखता आला तर त्यातला तुम्हाला प्रयोग सुद्धा ओळखता येतो. जर करता आणि कर्म जर ओळखता आलं नाही तुम्हाला तर तुमचं क्रियापदच, आज तुम्ही सकाळी पाठवलं एक वाक्य, त्यातलं तुम्हाला करताच ओळखता आला नाही. मॅडम त्याच्यामध्ये थोडं जरा मला आणखीन कन्फ्युजन आहे, थोडं जरा आणखीन. हा काय? ते आता मी एक दोन सरांसोबत चर्चा केली, आता ते जे काय आहेत आमच्याकडे पण एक दोघं जण, ते त्यांचं काही जणांचं म्हणणं ते मासे करता हे असं आलं. मग मला आता मला काही नाही समजलं मासे करता आहे का नाही, पण त्यांनी म्हणत होते की मासे येईल ह्याच्यात करता. मासे करता कसं येणार सर? काय किती मला कळलं, त्यांनी असं म्हणत होते मॅडम की मासे करता येणारच नाही सर. असं का? आता तुम्ही प्रश्न मला टाकला होता, कोळ्याने नदीत टाकलेल्या जाळ्यामध्ये भरपूर मासे आले. ठीक आहे, आता मग आता त्या कोळ्यामध्ये टाकलेल्या जाळ्यामध्ये पकडणारा कोण आहे? त्यांनी असं म्हणत होते मॅडम, येणारे कोण म्हणजे मासे असं म्हणत होते त्यांनी. पण तुम्ही मग जाळ्या टाकणारा कोण, मग कोळी राहणार आहे का? मग त्याला पकडण्याची क्रिया मग तुम्ही कोळ्याला पकडणार आहे का कि मास्याला पकडणार आहे? नाही, जाळी म्हणजे जाळीमध्ये येणारे कोण, क्रिया कोणा, क्रिया पकडण्याची, मास्यावर. हा, मास्यावर आहे ना. आणि पकडणारा कोण आहे? पकडणारा कोळी आहे, कारण की मासा कोळीला पकडू शकत नाही, कोळी मासाला पकडतो. साहजिकच आहे सर, हा तुम्ही जेव्हा पाठवते मी तुम्हाला म्हणूनच मी आज तुम्ही पाठवलं म्हणून मी हा पेज पुन्हा डबल घेतला तुमच्यासाठी. कारण की क्रियापद जर तुम्हाला करता कर्म क्रियापद जर ओळखता आला नाही तर तुम्हाला प्रयोग कधीच ओळखणार नाही. तुम्ही प्रश्न मी सिरियसली सांगते सर तुम्हाला. काय म्हणलं मॅडम? करता कर्म क्रियापद जर तुम्हाला ओळखता आला नाही तर प्रयोग ओळखता येत नाही. बरोबर. आणि जर हे तुम्हाला ओळखता येणार नाही सर, तुम्ही मला प्रश्नावर प्रश्नच टाकणार आहे. समजून घ्या सर, माझ्याजवळ काहीच उपाय राहणार नाही. मग शिकवल्यावर मी पुढचा घेऊन घेईन. आता मी म्हणूनच स्टार्टिंग पासूनच का घेते की तुमचं कुठेतरी कन्सेप्ट क्लिअर झाली नाहीये, म्हणूनच मी पुन्हा. मॅडम कन्सेप्ट जर क्लिअर नाही झाली तर विचारावं लागेलच ना मला. मग तर म्हणूनच मी पुन्हा घेते ना सर. पण तुम्ही समोरचे प्रश्न मला विचारताय. समोरचे कुठला प्रश्न मॅडम? आता तुम्ही तेच मी आता करता सांगताय सर. तुम्ही एक एक विचारता, पूर्ण होऊ द्या त्याच्यानंतर, कारण की एकामुळे बाकीच्यांना पण डिस्टर्ब होत. तसंच विचारा बाकीच्यांना कुठलं तरी मदत. मॅडम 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 नाही, आपला हा प्रश्न आपण तुम्ही जे घेताय ना त्याच्या संदर्भातच आहे ना. आपण करता आणि कर्मच बघतोय ना त्या उदाहरणामध्ये. तेच मी तेच सांगितलं तुम्हाला की छोट्या वाक्यामधला करता कर्म ओळखायला येतोय, पण मोठे मोठे जे वाक्य असतात त्यामधले येत नाही. सर मी समोर घेतलेले आहे वाक्य समोर. ठीक आहे, मी तेच सांगते. मी तुम्हाला अजून उदाहरण देते. आता जर मागे जर त्या मुलींनी जर हे व्याकरण केलं असेल तर त्यांना विचारा, मी भरपूर उदाहरण घेतलेली आहेत.
तुम्हाला तेच सांगते उदाहरण आहे सर, अजून मोठे मोठेच घेतले मी उदाहरण. ठीक आहे ठीक आहे. मी एकदम खालच्या स्टेप वरून वरच्या पायरीवर जातो म्हटलं तर त्याच्याजवळ माझा काहीच उपाय नाही सर. नाही नाही, ते खालच्या पायरीपासूनच जायचंय मॅडम, ते आम्हाला माहित नाही म्हणून विचारायला मी. हो तर मी स्टेप बाय स्टेपच घेते सर मी. ओके ओके ठीक आहे ठीक आहे. आणि पुन्हा डबल कर्म याकरताच घेते कारण की तुम्हा लोकांना कन्फ्युज होत आहे कुठेतरी, म्हणूनच मी पुन्हा पेज तयार केला आणि आता तयार केला तुमच्या क्लासच्या आधी कॉलेजमधून आल्यावर. चालेल चालेल ठीक. कळलं आणि क्रियापद आता करता कळलंय कोणाला? विचारा तुम्ही, मी विचारायला तुम्हाला म्हणत नाही कारण की तुमचं हेच आहे की विचारायला पाहिजे. पण सर तुम्ही शिकवता मधा मधात. करता म्हणजे काय होतो? क्रिया करणारा. ठीक आहे, तर क्रिया करणारा. आता राम आंबा खातो, खाणारा कोण? खाणारा कोण आहे? आंबा. सॉरी, खाणारा राम. ठीक आहे, आणि खाण्याची क्रिया कोणावर घडते? आंबा. आंब्यावर. म्हणजे तो काय झाला? कर्म. पहिले आता आपण करता बघून घेऊ. करता क्लिअर करा पहिले की करता कोण आहे. मी तुम्हाला सांगते पहिले क्रियापद केलंय, क्रियापदाकडे लक्ष करायचं. क्रियापदाला नारा नारी नारे लावायचं प्रत्यय आणि त्यावरून प्रश्न तयार करायचा म्हणजे तुमचा कर्ता सापडतो. ठीक आहे, आता खाणारा कोण? राम. आता श्रावणीला थंडी वाजते, त्यातलं क्रियापद कोणतं आहे? वाजते. त्यातला मूळ शब्द काढायचा वा. ठीक आहे, त्याला नारा नारी नारे शब्द लावाय, प्रत्यय लावायचं. माता वाजणारी कोण? वाजणारी कोण आहे? थंडी. थंडी है ना, म्हणजे यातला कर्ता काय आहे? थंडी. ठीक आहे, त्यानंतर आता बघा क्रियापदाचा दिलेला आहे तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी की क्रियापदाचा मूळ धातू शोधून त्याला नारा नारी नारे प्रत्यय लावून कोण प्रश्न विचारला की कर्ता सापडतो. ठीक आहे, कृष्णाने कंसाला मारले, आता क्रियापद आहे कोणतं? मारले. मारणारा कोण आहे? मारणारा कोण आहे? कृष्ण. म्हणजे कृष्ण काय झाला? कृष्ण. हा कृष्ण, तर कृष्ण काय झाला? करता. रामाला दूध, रामला दूध आवडत. आवडणारे कोण? रामला दूध आवडते. आवडणार काय आहे? दूध. दूध म्हणजे दूध करता. ठीक आहे, मधु कविता करते, करणारी कोण? कविता. करणारी मधु. मधु. मधु आहे. मधु म्हणजे मधु काय झालेला? करता झालेला. प्रश्न विचारायचा, क्रियापद आहे, क्रियापदाचा मूळ धातू आहे, मूळ धातूला नारा नारी नारे असे प्रत्यय लावून त्याला प्रश्न विचारायचा, त्यावरून तुम्हाला कर्ता सापडेल. ठीक आहे, रामाला दूध आवडते त्याच्यामध्ये कोणतं म्हणलं मॅडम? करता. रामाला दूध आवडते. आवडणारं काय आहे? दूध. दूध म्हणजे दूध काय झालंय? करता. ठीक आहे, आता कर्म काय? क्रियापद वाक्याच्या शेवटीच येत का मध्ये कुठे येऊ शकत? शेवटी येत. शेवटी येतो सहसा. क्रियापद हा शेवटी येत असतो कारण की क्रियापदाने वाक्याचा शेवट होत असतो. क्रिया झालेली असते ना क्रियापद. क्रिया पूर्ण पूर्ण झालेलं असतं ना क्रिया. जेव्हा आपण क्रिया समापन होत असते क्रियापद तेव्हा शेवटीच असतो. ठीक आहे, आता कर्म. क्रिया ज्याच्यावर घडते तो कर्म. ठीक आहे, मी निबंध लिहिला, आता लिहिणारा कोण? पहिले करता. लिहिणारा कोण? मी. मी म्हणजे तो करता. आणि कशा ची क्रिया कशावर घडली आहे? निबंध. निबंधावर. म्हणजे निबंध काय झालेला आहे? कर्म. कर्म. ठीक आहे, शेतकऱ्याने बैलाला झुंपले, याच्यामध्ये झुंपण्याची क्रिया कोणावर चालू आहे? बैलावर. ठीक आहे, तर म्हणजे बैल काय झालेला आहे? कर्म. रामने पेरू खाल्ला, खाण्याची क्रिया कोणावर चालू आहे? पेरू. पेरू. ठीक आहे,
हुकुम राम राजाने हुकुम दिला, हुकुम देण्याची क्रिया कोणावर चालू आहे? हुकुम देण्याची क्रिया, देण्याची क्रिया कशावर चालू आहे? हुकुमावर. ठीक आहे. पहिले कर्ता शोधायचा, जर डायरेक्ट कर्म शोधता येत नसेल तर पहिले कर्ता शोधायचा आणि त्यानंतर कर्म शोधायचा. ठीक आहे. रामने पेरू खाल्ला, खाणारा कोण? राम. आणि खाण्याची क्रिया कशावर घडते? पेरूवर, म्हणजे तो कर्म. राजाने हुकुम दिला, देणारा कोण? राजा. राजा म्हणजे कर्ता. आणि तो कशावर क्रिया करत आहे? हुकुमवर, है ना, हुकुम देण्याची क्रिया करत आहे. अशा प्रकारे तो कर्ता, सॉरी कर्म. आता प्रयोग ओळखायचा आहे तुम्हाला. आता कर्म करता वगैरे सांगा. युवादिनी वक्त्याने प्रेरणादायी भाषण दिले, कर्मणी. युवादिनी वक्त्याने प्रेरणादायी भाषण दिले, यातलं कर्ता कर्म ओळखा. भाषण करता, वक्ता करता का? वक्ता करता, देण्याची करता. भाषण देण्याची क्रिया कोण करत आहे? भाषण का? कर्म भाषक नाही ना, भाषण करता येणार. युवा दिनी वक्त्याने प्रेरणादायी भाषण दिले. आता भाषणाची क्रिया कोण करत आहे? कर्ता पहिले शोधा. वक्ता, वक्ता. ठीक आहे. वक्ता काय? करता. करता झाला वक्ता. आता ती क्रिया तो कशावर करत आहे? भाषणावर. भाषणावर म्हणजे भाषण काय झालं? भाषण कर्म. कर्म झालं. ठीक आहे. आता यातला प्रयोग कोणता आहे? कर्तरी आहे की कर्मरी? कर्मणी प्रयोग आहे. कर्मणी का बरं? कारण की कर्त्याला, कर्त्याला ने लागले, वक्ताला ने प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे ते कोणता प्रयोग झाला? कर्मणी प्रयोग. ठीक आहे. आता दुसरं, कप्तानाने सैनिकांना सूचना दिली, भावे प्रयोग आहे. भावे प्रयोग का बरं? कर्मक. कप्तानाने आणि सैनिकांना दोघांना प्रत्यय आला ना तिथं, कारण की कर्ता आणि कर्म यांना काय दिलेलं आहे? प्रत्यय लागलेला आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर थोडस चेंज पण करू शकता तुम्ही. समजा कप्तानाने सैनिकांना उपदेश दिला किंवा, म्हणजे अशा प्रकारे चेंज करून बघायचं काय होत. तर शेतकऱ्याने फुल्यांची रोपे लावली, हे पण भावे प्रयोग आणि कर्म ओळखा. शेतकऱ्याने फुल्यांची रोपे लावली. मी तुम्हाला तेच सांगते की कर्ता आणि कर्मणी, कर्ता आणि कर्म पहिले ओळखा आणि मग त्याचा प्रयोग. कर्म कर्मणी प्रयोग. लावण्याची क्रिया कोण करतय? शेतकरी. आणि लावण्याची क्रिया करताय तो कशावर क्रिया करतोय? रोपे. रोपे काय? रोपे लावण्याची. रोपे कर्म झाला. ठीक आहे. मग आता कर्त्याला काय झालेलं आहे? आपण प्रत्यय लागलेला आहे. आणि कर्त्याला जेव्हा प्रत्यय लागलेला असतो तेव्हा कुठला प्रयोग होतो? कर्मणी. कर्मणी प्रयोग होतो. ठीक आहे. मुले प्रदर्शनातील चित्रे पाहतात, कर्तरी. कर्तरी. प्रदर्शनातील चित्रे पाहतात, पाहणारे कोण? मुले. काय पाहताय? चित्रे पाहताय. म्हणजे मुले काय झालेले? कर्ता. कर्तरी प्रयोग. त्याला कुठलाही प्रत्यय लागलेलं नाहीये. तबेलातून घोडा अचानक पसार झाला, यातला कर्ता ओळखा. पहिले मॅडम चौथं कोणतं कर्तरी आलं का? चौथं कर्तरी, कारण की कर्तरी प्रयोगामध्ये जो कर्ता असतो तो प्रथम पुरुष असतो, त्याला प्रत्यय नसतो. म्हणजे आता कर्त्याप्रमाणे आपण कर्ता जर चेंज केला तर क्रियापद बदलत नाही का इथं? मुले प्रदर्शनातील चित्रे पाहतात. मुली प्रदर्शनातील चित्रे पाहतील, बदलत नाहीये ना मॅडम इथं? मग काय मुली केलं तर आपण आता मुली प्रदर्शनातील चित्रे पाहतात, कर्त्याप्रमाणे बदलत नाहीये ना? प्रदर्शनातील चित्रे पाहतील. मुली प्रदर्शनातील चित्रे पाहतात असे येणार नाही? पाहतील. पाहतील बरोबर.
तबेल्यातून व्रत्य घोडा अचानक पसार झाला. करता पहिले ओळखा. घोडा घोडा करताय. पसार जाणार पसार झालेला कोण? घोडा. घोडा करता. आणि घोड्याला प्रत्यय लागलेला नाहीये म्हणजे काय होत? कर्तरी. कर्तरी कर्मणी कर्तरी कर्मणी मध्ये कर्त्याला प्रत्यय असतो. ठीक आहे. कर्मणी जर ओळखायचं असेल तर कर्त्याला प्रत्यय लागलेला असतो. ठीक आहे. तरी मध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो. कप्तानाने सैनिकांना सूचना दिली. भावे प्रयोग. हा डबल आलेला आहे. आज लवकर सांजावले. करता नसतो. भावे कर्मक करते. सांजावण्याची क्रिया. आपल्याला भाव ओळखायचा त्यातला. भावे या दिवसाशी संबंधित आहे म्हणजे तो करता म्हणजे तो कोणता भावे. मला चंद्र दिसतो. कोणता भावे म्हणायचं मॅडम याला म्हणलो? भावे प्रयोग. फक्त भावे प्रयोग. भाव करतव्य. मला चंद्र दिसतो. भावे प्रयोग. मला चंद्र दिसतो. चंद्र है ना म्हणजे कर्तरी प्रयोग. म्हणून तुम्हाला सांगितलं की ओळखायच्या वेळेस फक्त पहिले कर्ता आणि कर्म ओळखा म्हणजे त्यावरून तुम्हाला प्रयोग सहज ओळखता येतो. समीरने कथा वाचली. कर्मणी. कर्मणी का बरं कर्मणी? समीर. समीरला प्रत्यय लागला. त्याला नाही तर नला. हा बरोबर. वाचण्याची क्रिया कोण करते? समीर करते. म्हणजे समीर करता आहे. आणि काय वाचताय तो? कथे. कथा वाचताय म्हणजे त्या कथावर घडताय म्हणजे कथा काय झालेल्या करता. पण समीर सॉरी कथा कर्म आणि समीरने ती वाचलेली आहे म्हणजे करता आणि कर्ताला काय लागलेला आहे? प्रत्यय लागलेला आहे. म्हणून ते कर्मणी प्रयोग होत असतो. ठीक आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यास सांगितले. भावे प्रयोग. कर्ता आणि कर्माला काय झालेलं आहे? प्रत्यय लागलेलं आहे. श्रीधर पंतांनी बैला झुंपले. भावे प्रयोग. भावे प्रयोग श्रीधर पंतांनी बैलास झुंपले. भावे प्रयोग. मी शी दोघांनाही हे लागलेलं आहे ना प्रत्यय. मुख्य धावकांनी इयत्ता दहावी. कोणता आला मॅडम? भावेच ना. हो हो. मुख्याध्यापकांनी इयत्ता दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना बोलावले. आता पहिले कर्ता ओळखा मग ओळखा. क्रियापद काय म्हटलं? मुख्याध्यापक हा कर्ता. हा विद्यार्थी हे म्हणजे भावे प्रयोग मॅडम. भावे प्रयोग बरोबर आहे. भावे प्रयोग. बोलवण्याची क्रिया कोण करते? मुख्याध्यापक. मुख्याध्यापक क्रिया विद्यार्थ्यावर है ना. कारण की कर्ता आणि कर्म दोघांनाही काय लागलेलं आहे? प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे हे भावे प्रयोगचं उदाहरण. मावळ्यांनी युद्धभूमीवर घेरले. भावे प्रयोग. मावळ्यांनी शत्रूस युद्धभूमी. सकर्मक भावे प्रयोग. मावळे. हा मावळे काय झालं? कर्ता. आणि कोणाला घेरत आहे? शत्रूला. ठीक आहे. म्हणजे शत्रू काय झालेला आहे? कर्म झालेला आहे. म्हणजे कर्ता आणि कर्म या दोघांनाही प्रत्यय लागलेला आहे. म्हणून त्याला कुठला प्रयोग? भावे प्रयोग. ठीक आहे. मी तुम्हाला भावे प्रयोग कर्मणी प्रयोग कर्तरी प्रयोग याचा चार्ट पाठवते. तो थोडासा लक्षात ठेवा. तो लक्षात ठेवला की तुम्हाला सहज ओळखता येईल. ठीक आहे. आणि कर्ता कर्म पहिले ओळखायचा. पहिले त्या वाक्यातलं क्रियापद ओळखायचं. त्याच्यानंतर नारा नारी नारे असे शब्द असे प्रत्यय लावून त्यातला प्रश्न विचारायचा म्हणजे कर्ता तयार करायचा. कर्ता तुम्हाला मिळाला की कर्म ओळख